प्रेक्षकांनो नमस्कार, मी अक्षदा. बातमी आहे चाकण येथून. चाकण मधील जुना पुणे नाशिक हायवेवरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यासह राज्याच्या औद्योगिक विकासात महत्वाचे योगदान असणाऱ्या चाकण परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी 31 जुलै रोजी दिले होते. आणि आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी लगेचच चाकण मधील जुना पुणे नाशिक हायवेवरील अतिक्रमणे हटवण्याची ही धडक कारवाई करण्यात आली आहे.